बुलंद आवाज न्यूज चैनल की खास पेशकश। भंडारा में 24 सितंबर को सांसद माननीय प्रफुल्ल पटेल, स्वास्थ्य राज्य मंत्री माननीय राजेश टोपे, गृह मंत्री माननीय अनिल देशमुख, चिकित्सा तथा शिक्षा मंत्री माननीय अमित देशमुख ने जिले में बढ़ते कोरोना संक्रमण के संबंध में संबंधित विभाग के अधिकारियों के साथ समीक्षा बैठक की। बैठक में स्वास्थ्य मंत्री ने भंडारा में RT-PCR मशीन की तत्काल उपलब्धता का आदेश दिया। उन्होंने संबंधित अधिकारियों को निर्देश दिए कि वे ऑक्सीजन टैंक के काम को जल्द से जल्द पूरा करें और यह सुनिश्चित करें कि रेमडेसिविर इंजेक्शन की कोई कमी नहीं होनी चाहिए। एवं स्वास्थ्य मंत्री माननीय राजेश टोपे ने तुमसर, पवनी, लाखांदुर, साकोली में कोरोना सेंटर शुरू करने की स्वीकृति दी। सरकारी अस्पतालों में बेड की संख्या बढ़ाने और निजी अस्पतालों में कोरोना सेंटर की मंजूरी पर चर्चा की। सांसद माननीय प्रफुल्ल पटेल ने गृह मंत्री माननीय अनिल देशमुख को ऑक्सीजन के काले बाजार के खिलाफ आपराधिक कार्रवाई करने पर चर्चा की। इस अवसर पर राष्ट्रवादी कांग्रेस पार्टी द्वारा मंत्री को एक वक्तव्य दिया गया। कोरोना के बढ़ते प्रचलन को देखते हुए नागरिकों को भी आवश्यक देखभाल करने की सलाह दी गई। जिला कलेक्टर माननीय संदीप कदम, पुलिस अधीक्षक माननीय वसंत जाधव, अपर पुलिस अधीक्षक माननीय अनिकेत भारती, संचालक श्रीमती अर्चना पाटिल, स्वास्थ्य विभाग पुणे, जिला सिविल सर्जन प्रमोद खांडाते, जिला स्वास्थ्य अधिकारी श्रीमती माथुरकर, जिला परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी श्रीमती भुवनेश्वरी, विधायक राजू करीमोर, पूर्व विधायक राजेंद्र जैन, नाना पंचबुधे, धनंजय दलाल, सुनील फुंडे और अन्य अधिकारी उपस्थित थे। बुलंद आवाज न्यूज भंडारा जिले से संवाददाता दिलीप देशमुख की रिपोर्ट। असं वाटतं कलेक्टर इथे आहेत। कलेक्टरांना माझी आजची सूचना आहे की जे काही आम्ही कॅपिंग केलेली आहे त्या कॅपिंगच्या वर 1 रुपया सुद्धा कोणी घेता कामा नये आणि त्या कॅपिंगच्या वर मला वाटत नाही कुणाला लाख-1.5 लाख रुपये लागण्याची आवश्यकता आहे, कधीच लागले नाही पाहिजे आणि त्यामुळे त्याच्यावर स्ट्रिक्ट नियंत्रण ठेवण्याची आवश्यकता आहे। तिथे जे काही ऑडिटर्स आहेत ते स्पेसिफिक डेझिग्नेटेड ऑडिटर्स प्रत्येक हॉस्पिटलला नेमण्याची आवश्यकता आहे आणि कलेक्टरांची मॉनिटरिंग फार स्ट्रिक्ट असली पाहिजे, सिव्हिल सर्जनची मॉनिटरिंग फार स्ट्रिक्ट असली पाहिजे। मला वाटतं ह्याच इन्स्ट्रक्शन आम्ही त्यांना आता दिलेले आहेत। RT-PCR लॅबही आता त्या ठिकाणी सुरू आम्ही करू। मला वाटतं की कुठल्याही परिस्थितीत सामान्य माणसाला आर्थिक झळ पोहोचणार नाही अशी काळजी आम्ही निश्चित सांगतो। रेमडेसिविर गव्हर्नमेंटला तर अजिबात कमी पडणार नाही। 2 दिवसासाठी स्टॉक जो काही बॅच होती त्या बॅचलाच प्रॉब्लेम होता, त्रुटी होती म्हणून जे ड्रग कंट्रोल अथॉरिटी ऑफ इंडिया जी आहे DGCI त्यांनी त्या बॅचेस रद्द केल्या होत्या म्हणून 2-3 दिवसासाठी तुटवडा निर्माण झाला होता। पण मात्र आता इथून पुढे ती राहणार नाही अशी व्यवस्था आम्ही करू। माननीय खासदार प्रफुल्ल पटेल साहेब यांनी सुद्धा 250 ताबडतोबीने इथे व्यवस्था करण्यात आलेली आहे। पण ठीक आहे, हा जरी विषय असला तरी प्रायव्हेटला रेमडेसिविर उपलब्ध होईल ही व्यवस्था आम्ही करू आणि प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये जे गरीब रुग्ण राहतील ज्याला गरीबाची व्याख्या आम्ही केलेली आहे दारिद्र्य रेषेच्या दरम्यानचे वगैरे, तर त्या लोकांना रेमडेसिविर गव्हर्नमेंटच्या कडून फ्री देण्याची व्यवस्था आम्ही नक्की करू।